मस्त पावसाळा चालू आहे, वातावरण इतकं छान आहे आणि कधी कधी जास्त पाऊस पडल्यामुळे शाळेला पण सुट्टी मिळते. त्याच्यामुळे आपल्याला पावसाळा खूपच आवडतो, नाही का? सो तुम्हाला असा कधी प्रश्न पडलाय का की हा पाऊस नक्की येतो कुठून? तर ह्याचं उत्तर आहे वॉटर सायकल. वॉटर सायकल म्हणजे काय बघा, बेसिकली आता आपल्याला माहिती आहे की ढगातून पाऊस पडतो, पण ढग हे म्हणजे नॉर्मल आपण जे व्हाईट कलरचे ढग बघतो किंवा पांढऱ्या रंगाचे ढग बघतो त्याच्यातनं पाऊस पडतो का? तर नाही, काळ्या ढगातनं पाऊस पडतो. आता हे काळे ढग जे आहेत ते बेसिकली पाण्याने भरलेत. आता ते पाण्याने कसे भरलेत? जेव्हा समुद्रातलं पाणी इव्हॅपोरेट होतं तेव्हा ते जे स्टीम असतं म्हणजे वॉटर वेपर जे असतात त्या आकाशात उडून जातात, बिकॉज त्यांचं वजन कमी असतं, त्या लेस डेन्स असतात हवेपेक्षा. सो त्या वरती जातात आकाशामध्ये आणि त्याचे काळे ढग बनतात. आणि आता हे जे काळे ढग आहेत ते एकमेकांवरती आपटतात आणि मग पाऊस पडतो. तर हा एकच भाग झाला वॉटर सायकल मधला. तुम्हाला बघायचा असेल तर ही अख्खी वॉटर सायकल आहे.